नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। आज आपण मागोवा घेणार आहोत मालवणचा आणि आपल्या सोबत जोडले गेले थेट मालवणातून आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम। कृष्णाजी, मालवणात आपण पाहिलं गेल्या वर्षभराची सुरुवातच झाली होती ती अनेक राजकीय घटनांनी। त्यातली महत्त्वपूर्ण घटना होती ती म्हणजे ज्या भराडी देवीची जत्रा होती, आंगणेवाडीची जत्रा होती, त्या निमित्तानं भाजपची सभा झाली, भव्य दिव्य सभा झाली आणि या सभेमध्ये भाजपनं शक्ती प्रदर्शन केलेलं आपल्याला पाहायला मिळालं। आणि त्याच नंतर अगदी वर्षाच्या मध्यावर येतानाच आणखीन एक मोठा बॉम्ब फोडला, तो म्हणजे माजी खासदार निलेश राणेंनी राजकीय निवृत्ती घेतो अशी त्यांनी घोषणा केली होती आणि एकच खळबळ उडून दिली होती। मात्र वर्षाच्या शेवटी या सगळ्या घटनांना एक चारचांद लावले ते मालवणात झालेल्या नौसेना दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी हे स्वतः सिंधुदुर्गात आले होते। नौसेनेचा भव्य दिव्य असा सोहळा झाला आणि त्याच निमित्तानं राजकोट किल्ल्यावर शिवरायांच्या पूर्णकृती पुतळ्याचं जे होतं ते अनावरण झालं आणि अशा पद्धतीच्या अनेक घटनांची चर्चा ही वर्षभर रंगली। आणि एकंदरीत या घटनांव्यतिरिक्त अशा कुठल्या घटना आहेत आणि त्याचे कसे पडसाद मालवणात उमटले? नक्कीच जे आपण पाहिलं तर वर्षभरात गेल्या अनेक घटना, या चांगल्या घडल्या, वाईट घडल्या, अनेक घटना या घडल्या आणि मालवण नेहमीच चर्चेत राहिलं। जिल्ह्याची पर्यटन राजधानी म्हणून मालवण ओळखली जाते आणि याच पर्यटन राजधानीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे सुद्धा आगमन झाले होते आणि अनेक यासह अनेक घटना घडल्या होत्या। आपण काही घटना आपण त्या वर्षभरातील महत्वाच्या ज्या घटना आहेत त्या आधी आपण पाहणार आहोत। त्यामध्ये आपण पाहू शकतो की जानेवारीमध्ये आपण महसूल विभागाने एक वाळू उत्खननावर कारवाई केली होती। तत्कालीन तहसीलदार श्रीधर पाटील असतील यांनी ही कारवाई केली होती आणि तब्बल 28 डंपर जप्त करत हजारो ब्रास वाळू ही महसूल विभागाने ताब्यात घेतली होती आणि संपूर्ण परिसर हा सील केला होता। त्यामुळे वाळू व्यावसायिकांचे होते ते धाबे जणांचे होते, त्यावेळी कोणत्या प्रकारचे पास हे लागू झाले नव्हते। अनधिकृत वाळू ही चालू होती आणि त्याच अनधिकृत वाळू उत्खनन आणि वाहतुकीवर ही महसूल कारवाई करत एक वाळू चोरीच्या वाळू वाहतुकीला दंता दिला होता। त्यानंतर आपण बघू शकतो की जानेवारी मध्ये एक किल्ले सिंधुदुर्ग दर्शनासाठी काही साताऱ्याहून पर्यटक आले होते आणि त्या पर्यटकांना महिला पर्यटक होते। त्या महिला पर्यटकांनी वायरी ग्रामपंचायतीच्या अखत्यारीत हा किल्ले सिंधुदुर्गचा परिसर येतो आणि त्या ठिकाणी कर वसुली करणाऱ्या काही महिला कर्मचाऱ्यांना या सातारा येथील महिला पर्यटकांनी मारहाण केली होती। या घटनेचे तीव्र पडसाद मालवणात उमटले होते। प्रकरण पोलीस ठाण्यापर्यंत गेलं होतं आणि हे प्रकरण पोलीस ठाण्यात गेल्यानंतर मालवणवासियांनी सुद्धा पोलीस स्टेशनला गर्दी केली होती। मात्र प्रकरण माफीनाम्यावर या प्रकरणात पडदा पाडण्यात आला, तसेच त्या पर्यटकांना सबूत सुद्धा देण्यात आली, अशी सुद्धा घटना घडली होती। त्यानंतर फेब्रुवारीमध्ये अंगणेवाडी जत्रा आहे। या अंगणेवाडी यात्रेमध्ये 4 फेब्रुवारीला गेल्या वर्षी अंगणेवाडी यात्रा होती आणि या अंगणेवाडी यात्रेच्या निमित्ताने लाखो भाविक या निमित्ताने अंगणेवाडी यात्रेला येतात। कोट्यवधीचे लाखोची उलाढाल ही या यात्रेच्या निमित्ताने यात्रेत होत असते। यावर्षी ही अंगणवाडी यात्रा ही 2 मार्चला आली आहे। गेल्या वर्षीच्या अंगणवाडी यात्रेत अनेक व्हीआयपी मंडळी आली होती। यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असेल, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, केंद्रीय मंत्री नारायण राणे यासह जिल्ह्यातील स्थानिक आमदार, खासदार आणि अनेक मंत्रीगण हे या निमित्ताने अंगणवाडीत आले होते आणि मोठा व्हीआयपी नेते मंडळींसह लाखो भाविक या निमित्ताने अंगणवाडी यात्रेत आले होते आणि त्याच यात्रेदरम्यान सायंकाळी भाजपचा संकल्प मेळावा या अंगणवाडी यात्रेच्या निमित्ताने झाला होता आणि मोठे शक्ती प्रदर्शन हे भाजपच्या वतीने करण्यात आलं होतं। त्यानंतर आपण बघू शकतो की 29 मार्च ऐतिहासिक किल्ले सिंधुदुर्ग हा मालवण पालिकेच्या ताब्यात यावा अशा प्रकारची मागणी ही होती। शिवसेनेचे नेते ब्रिगेडियर सुधीर सावंत यांनी केली होती, मात्र त्यांच्या या मागणीला वायरी ग्रामस्थांनी तीव्र निषेध केला त्यांचा। कारण हा वायरी ग्रामपंचायतीच्या आणि वायरी गावाच्या अखत्यारीतच किल्ला असावा आणि त्याचं कोणत्याही प्रकारची ही मागणी अशा प्रकारची मान्य होती असं सांगत असा ठराव घेत ग्रामस्थांनी सुधीर सावंत यांचा निषेध केला होता। त्यानंतर आपण बघू शकतो की 16 एप्रिलला जिल्हा बँकेचे अध्यक्ष आहेत मनीष दळवी हे शेतकऱ्यांच्या गोठ्यावर गेले होते। नुकतेच त्यांची वेळी निवड झाली होती की जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदावर आणि त्यांनी काही दिवसातच शेतकऱ्यांच्या गोठ्यावर नवीन संकल्पना राबवली होती आणि त्या अनुषंगाने सर्व शेतकऱ्यांच्या गोठ्यावर जाऊन शेतकऱ्यांच्या समस्या काय, त्यांना येणाऱ्या अडचणी काय त्या जाणून घेतल्या होत्या। शिवाय
प्रति 1,00,000 लिटर दूध हा दूध संकलनाचा संकल्प आहे. तो या निमित्ताने जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दवे यांनी सोडला होता. तिथून हे काम त्यांचं युद्धपातळीवर सुरू आहे सध्या. आणि दुसरी मे महिन्यात लाखो पर्यटक येतात, मालवणात येतात. जिल्ह्याची पर्यटन राजधानी ही मालवण आहे आणि त्या निमित्ताने लाखो पर्यटक जिल्ह्यात सिंधुदुर्ग असेल, रॉक गार्डन असेल, दांडी असेल, चिवला बीच असेल यासह सर्वच ठिकाणी धार्मिक स्थळांना सुद्धा पर्यटक भेटी देत जातात. असे लाखो पर्यटक हे मालवणात येतात आणि त्या निमित्ताने जलक्रीडा व्यवसाय आहे तो सुद्धा या निमित्ताने मोठ्या प्रमाणात होतो आणि अनेक पर्यटक असतात ते या जलक्रीडा प्रकारांना पसंती देतात आणि समुद्र स्नान त्याला नक्कीच पसंती देतात. आणि या निमित्ताने सुद्धा मालवणात कोट्यवधीची उलाढाल ही या निमित्ताने होते आणि या मालवणी जेवणाचा आस्वाद हे पर्यटक घेऊन जातात. अशा प्रकारचा हा मे महिन्याचा महिना पूर्णपणे हा पर्यटन हंगाम असतो. त्यामध्ये हे पर्यटक हे या निमित्ताने मालवणात येत असतात. जुलैमध्ये फक्त की जून मध्ये दरवर्षी पावसाळा येतो आणि शेतकऱ्यांची शेतीची कामं आहेत ही या निमित्ताने युद्धपातळीवर सुरू होतात आणि खरं तर मेच्या एंडिंग पासूनच शेतीच्या कामांना सुरुवात होते. आणि यावर्षी मात्र जून महिना संपला, जुलै सुरुवातीला सुद्धा पाऊस कमी आला आणि जुलैच्या मध्ये एंडिंगला सुद्धा हा पावसाने सुरुवात केली. जून महिना हा शेतकऱ्यांच्या नुकसानीचा ठरला आणि पुढे पुढे हा पाऊस वाढत गेला आणि शेतीचा हंगाम हा लांबणीवर पडला. खरं तर जून मध्ये नांगरणी करून शेतकरी भात पेरणी सुद्धा करतात. मात्र यावेळी असं झालं की जुलैमध्ये पावसाला सुरुवात झाली आणि त्यानंतर भात पेरणी झाली. नंतर सर्व कालावधी हा लांबत गेला आणि शेतीचा हंगाम या निमित्ताने लांबत चालला. आता सप्टेंबरमध्ये तसेच जुलैमध्ये आचऱ्यामध्ये आपली मोठी घटना घडली होती. आचऱ्यामध्ये ऐन शेतीच्या हंगामात चिंदर गावात 14 गोरे आहेत ती अज्ञात रोगाने दगावली होती. त्यामुळे मोठं संकट हे शेतकऱ्यांवर कोसळलं होतं. त्यामुळे शेतकऱ्यांपुढे आता करायचा असा प्रश्न पडला होता. मात्र त्याचवेळी माजी खासदार निलेश राणे असतील, आमदार वैभव नाईक यांनी शेतकऱ्यांना आर्थिक मदत देत शेतकऱ्यांना धीर दिला होता. तसेच निलेश राणे आणि पॉवर टिलर घेऊन एक शेतकऱ्यांची जी काही नांगरण्याची कामं होती ती सुद्धा खोळंबली होती. बैलच दगावल्यामुळे शेतकऱ्यांवर मोठा प्रश्न निर्माण झाला होता. त्यामुळे निलेश राणे यांनी या निमित्ताने पॉवर टिलर सुद्धा शेतकऱ्यांनी नांगरणीसाठी उपलब्ध करून दिला होता. किंवा आर्थिक मदत ही निलेश राणे आणि आमदार वैभव नाईक या लोकांनीही दिली होती. अशी ती शेतीच्या हंगामातील एक घटना होती. तर 20 सप्टेंबरला तारकाती येथील पर्यटन केंद्रासमोर एक पर्यटकांचा बुडून मृत्यू झाला होता. अनेक घटना ह्या तारकातीच्या समुद्रात घडत आहेत. पर्यटकांनी जीव सांभाळून आपला पर्यटन समुद्र स्नान करावे अशा प्रकारचे आव्हान आहे हे नेहमीच मालवणवासी असतील किंवा अनेक अधिकारी लोकप्रतिनिधी करत असतात. मात्र अतिउत्साही पर्यटक हे आपण पाहिले असतात की कोण समुद्रात जाण्याचा प्रयत्न करतात, कोणाचे ऐकून घेत नाही. अशा पद्धतीच्या या पर्यटकांना लगाम घालवण्यासाठी अनेक प्रयत्न आले. मात्र पर्यटक कोणाचा ऐकेना आणि शेवटी अखेर समुद्र किनाऱ्यावर अनेक फलक सुद्धा लावले गेले. मात्र त्याचाही काही उपयोग होताना दिसत नाहीये. पर्यटक हे खोल समुद्रात जाताना आपल्याला पाहायलाच मिळतात. अलीकडे देवगडमध्येही सुद्धा मोठी घटना घडली होती. मालवणमध्येही अशा घटना घडतच आहेत. या वर्षी सुद्धा अशा प्रकारच्या घटना घडल्या होत्या. त्यामुळे पर्याय मालवणचं नाव हे या निमित्ताने बाहेर चुकीचा संदेश एक प्रकारे जातो. चुकी असते पर्यटकांची, मात्र मालवणचे नाव या निमित्ताने पर्यटकांच्या निष्काळजीपणामुळे हे चुकीचा संदेश इतर पर्यटकांमध्ये जाऊ शकतो. तर ऑक्टोबर मध्ये आपण एक राष्ट्रीय घडामोड आपण पाहिली होती की निलेश राणे असतील ज्यांनी राजकारणातून निवृत्ती घेण्याचे जाहीर केले आणि कळवळ मागवून दिली होती. एक प्रकारे निलेश राणे यांच्या नेतृत्व मागणीनंतर या निवृत्तीच्या घोषणेनंतर संपूर्ण राज्यभरात कळवळ उडाली होती. अनेक पदाधिकारी हे मुंबईत गेले होते. मात्र निलेश राणेंच्या या घोषणेनंतर सर्व पदाधिकाऱ्यांनी राजीनामा सत्र सुद्धा सुरू केलं होतं. शेवटी निलेश राणेंची समजूत करण्यात पालकमंत्री रवींद्र चव्हाण असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील यांनी समजूत करण्यात यश मिळाले आणि आता ते कुडाळ मालवण या मतदारसंघातून त्या विधानसभेसाठी निवडणुकीच्या रंगणात उतरणार आहे. त्यासाठी त्यांनी मोर्चेबंदीने सुरू केलेली आहे. मात्र अचानक असं असताना सुद्धा निलेश राणे असा निर्णय का घेतला यावर तुरंत चर्चा सुरू झाल्या होत्या. मात्र शेवटी कार्यकर्त्यांची मागणी होती अशा पद्धतीने सांगून रवींद्र चव्हाण आणि निलेश राणे यांची समजूत काढली आणि त्यानंतर यावर पडदा पडला. पुन्हा एकदा निलेश राणे यांनी सुद्धा जोमाने काम करण्यास सुरुवात केलेली आहे. तर 6 नोव्हेंबरला एक मालवण तालुक्याच्या ग्रामपंचायत निवडणुका झाल्या. त्यात सर्वात महत्वाची ही आचरा ग्रामपंचायतची निवडणूक होती आणि या निवडणुकीत आमदार वैभव नाईक आणि निलेश राणे यांच्यासाठी प्रतिष्ठेची निवडणूक होती.
मात्र या निवडणुकीत भाजपने त्यांना जोरदार धक्का हा शिवसेनेच्या ठाकरे गटाला दिला आणि 13 सरपंच सदस्य पदापैकी 11 सदस्य ग्रामपंचायत सदस्य हे निवडून आले आणि स्टेट जनतेतून सरपंच निवडून असल्यामुळे सरपंच सुद्धा हा भाजपचा निवडून आला. त्यामुळे इथे सुद्धा भाजपने पर्यायाने निलेश राणे आणि आमदार वैभव नाईक यांना धक्का दिला. त्या दोघांसाठी ही निवडणूक महत्वाची होती, कारण आगामी विधानसभा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही या निवडणुकीला कमळाचे महत्व प्राप्त झाले होते आणि दोन्ही बाजूने ही निवडणूक प्रतिष्ठेची करण्यात आली होती. त्यामुळे या निवडणुकीकडे साऱ्यांचे लक्ष लागून होते. मालवण तालुक्यात ही एकमेव सार्वत्रिक निवडणूक होती. इतरही पोटनिवडणुका होत्या, मात्र आत्रा ही सर्वात मोठी ग्रामपंचायत मालवणची मानली जाते आणि या निवडणुकीकडे साऱ्यांचे लक्ष होते. आणि या निवडणुकीत आमदार वैभव नाईक हे पूर्णपणे गावात ठाण मांडून होते. निलेश राणेंनी सुद्धा एकदा प्रचाराच्या निमित्ताने कार्यकर्त्यांची चर्चा केली होती. त्याशिवाय इतर भाजपचे नेते मंडळी, शिवसेनेच्या ठाकरे गटाचे नेते मंडळी हे त्या ठिकाणी प्रचार यंत्रणा राबवत होते. आणि अशा परिस्थितीत त्यांनी 11 ग्रामपंचायत आहे ती खेचून आणत आमदार वैभव नाईक यांना धक्का दिला होता. ही सुद्धा एक राजकीय घटना महत्वाची मालवणच्या दृष्टीने मानली जात होती. तर 4 डिसेंबरला सर्वांनाच माहिती आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत नौसेना दिन हा तारखेला येथे साजरा झाला आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळ्याचं अनावरण हे सुद्धा राजकोट येथील किल्ल्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडलं. हा सोहळा मालवणसाठी खरंच अभूतपूर्व असा होता आणि अभिमानास्पद हा दिवस हा मालवणसाठी होता, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मालवणात येत होते आणि या दौऱ्याची साऱ्यांना उत्सुकता होती आणि हा दौरा न भूतो न भविष्यती असा पार पडला आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अनावरण हे पंतप्रधानांच्या हस्ते आले आणि त्यानंतर तारखेला नौसेना दिन आहे तो पंतप्रधानांच्या उपस्थितीत पार पडला. हा सोहळा सर्वांनी याची डोळा अनुभवला, पाहिला आणि जे काही नौसेना दिनाचे नौदलाच्या कवायती होत्या त्या सुद्धा संपूर्ण जिल्हावासियांनी, देशवासियांनी याची ध्येयाची डोळा आपण टीव्हीवर असतील किंवा तारखेला येथे जाऊन अनुभव घेतला. कृष्णाजी, आपण महत्वाच्या घडामोडींचा आढावा घेतला, मात्र अशा काही 4 घटना होत्या ज्यांचे पडसाद फक्त मालवणवरच नाही तर संपूर्ण सिंधुदुर्गावर उमटले होते. राज्यात सुद्धा या घटनांची चर्चा झाली होती आणि फेब्रुवारीतली पहिली घटना होती ती म्हणजे आंगणेवाडीची जत्रा. आंगणेवाडीच्या जत्रेत आपण पाहतो लाखो भक्त इथं जमा होतात, देवीच्या दर्शनासाठी येत असतात आणि त्याचबरोबर व्हीआयपींची सुद्धा मांदियाळी आपण पाहतो. मात्र गेल्या वर्षी म्हणजे याच वर्षी मालवणात भाजपनं सभा घेतली. स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि त्यासोबतच भाजपचे अनेक महत्वाचे नेते या सभास्थळी उपस्थित होते आणि या माध्यमातून भाजपनं जोरदार प्रदर्शन केलं होतं. जवळपास 2024चीच तयारी या निमित्तानं दिसून आली होती. एकंदरीत त्या घटनानंतर राजकीय घटना कशा घडत गेल्या आणि त्याचे पडसाद कसे राजकारणावर उमटले? नक्कीच जुली, अंगणवाडी यात्रा ही खरं तर अनेक लाखो भाविक या निमित्ताने येत असतात आणि तसेच राजकीय नेते मंडळी सुद्धा ही या निमित्ताने अंगणवाडी यात्रेत येत असतात. त्याच पार्श्वभूमीवर ही यात्रेत गेल्या वर्षी 4 फेब्रुवारी ही यात्रा झाली आणि त्या यात्रेच्या निमित्ताने सकाळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस संध्याकाळी आले होते. भाजपचं या ठिकाणी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं होतं. अनेक दिग्गज नेते मंडळी भाजपचेही अंगणवाडीच्या बाहेर त्या ठिकाणी संकल्प मेळावा घेण्यात आला होता. तो या ठिकाणी त्यांच्या उपस्थितीत पार पडला. सर्वच भाजपचे जे नेते मंडळी आहेत, केंद्रीय मंत्री नारायण राणे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार आणि इतर जिल्ह्यातील सगळे निलेश राणे असतील, नितेश राणे या सर्वच नेत्यांनी हा मेळावा न भूतो न भविष्यती असा केला होता आणि अंगणवाडीत पूर्णपणे यांचं शक्ती प्रदर्शन आहे ते भाजपने केलं होतं. कारण गेल्या वेळी पण असं वातावरण होतं की खरोखरच महापालिका आगामी सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, महापालिका निवडणुका असतील, या निवडणुका त्या भयंकर आहेत आणि याची गेल्या वर्षीपासून चर्चा झाली. मात्र कोर्टात प्रकरण गेल्यामुळे पुन्हा या निवडणुका लांबल्या. आता अशी परिस्थिती आली की आता महापालिका निवडणुका कुठेतरी मागे पडताना दिसतात आणि लोकसभा आणि विधानसभा निवडणुका कुठेतरी आता पुन्हा एकदा आता मार्चमध्ये लागू शकतात. मार्चमध्ये कोणत्याही क्षणी या निवडणुका अर्थसंकल्पानंतर होऊ शकतात. त्यामुळे यावेळी सुद्धा आता ही अंगणवाडीची यात्रा ही आहे 2 मार्चला बरी होते. 2 मार्चला अंगणवाडी यात्रा होते. त्यामुळे यावर्षी सुद्धा अंगणवाडीत राजकीय नेते मंडळींची मांदियाळी असणार आहे.
त्यामुळे पुन्हा एकदा हे शक्ती प्रदर्शन करण्याची ही शेवटची संधी असणार आहे. खरं तर यात्रेच्या निमित्ताने सर्वच राजकीय पक्षांना, भाजपला तसं नाही, कारण दरवर्षी अंगणवाडीच्या यात्रेच्या निमित्ताने अनेक राजकीय नेते मंडळी हे येत असतात आणि भराडी देवीचे दर्शन घेत आशीर्वाद घेतात. आणि त्या निमित्ताने त्यांच्या खरोखर प्रचाराचा शुभारंभ म्हटला तरी अवघड ठरू नये, कारण कोकणातील अनेक चाकरमानी असतील, हे मुंबई, पुणे, कोल्हापूर असं अनेक ठिकाणी असतात, गोवा असेल, हे अंगणवाडीच्या यात्रेच्या निमित्ताने हे मालवणात येत असतात आणि आपले नवस देखील बोलतात, नवस फेडतात. त्या अनुषंगाने लाखो भाविक हे या निमित्ताने यात्रेत येणार आहेत. त्याच पार्श्वभूमीवर ही राजकीय नेत्यांसाठी महत्वाची असणार आहे, कारण आगामी लोकसभा, विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने ही यात्रा सुद्धा त्या दृष्टीने महत्वाची मानली जात आहे. कारण लाखो भाविक एकाच ठिकाणी राजकीय नेत्यांना मिळणार असल्याने या यात्रेकडे सुद्धा सगळ्यांचे लक्ष लागून असणार आहे. कारण सर्वच राजकीय पक्षाचे नेते मंडळी ही संधी सोडणार नाही. त्यामुळे या यात्रेत मार्च मध्ये आणि ही यात्रा असल्यामुळे कदाचित लोकसभा निवडणूक काही त्यानंतर काही दिवसांनीच लोकसभा निवडणूक लागू शकते. त्यामुळे या यात्रेकडे सुद्धा सगळ्यांचे लक्ष लागतं. कृष्णाजी, ऑक्टोबरमध्ये माजी खासदार निलेश राणेंनी एक घोषणा केली, ते म्हणजे आपण राजकारणातून निवृत्ती घेतोय. पण काही दिवसांपूर्वी आपण पाहतो, म्हणजे गेल्या काही महिन्यांपासूनच खरं तर माजी खासदार निलेश राणेंनी विधानसभा लढवण्याची तयारी केली होती. अगदी वेगवेगळ्या ठिकाणी अगदी कार्यकर्त्यांसाठी धावून येणारा नेता म्हणून त्यांची ओळख आहे. सडेतोड स्पष्ट वक्तेपणा यासाठी सुद्धा त्यांची ओळख आहे. आणि कुठेतरी मतदारसंघाची बांधणी करत असताना अचानक अशा प्रकारचा निर्णय घेण्यात आला होता, घोषणा करण्यात आली होती आणि एक प्रकारचा धक्काच त्यांनी साऱ्यांना दिला होता. काय नेमकं घडलं होतं त्यावेळी? नक्कीच निलेश राणे आपण पाहू शकतो की गेले 2 लोकसभा मागील पराभवानंतर सिंधुदुर्गात कुठे मागे पडले नाही, तर ठाण मांडून एक पुढे मालवण मतदारसंघात ठाण मांडून राहिले. प्रत्येक कार्यक्रम असते ते त्यांनी सहभागी घेतला आणि भाजपने त्यांची पुढे मालवण विधानसभा प्रमुखपदी नियुक्ती केली. त्यानंतर मोठ्या प्रमाणात त्यांनी पुढे मालवण मतदारसंघात दौरे केले, कार्यकर्त्यांच्या बैठका घेतल्या आणि हे सर्व होत असताना अचानक त्यांनी मुंबईत जाऊन राजकीय निवृत्ती घेण्याची घोषणा केली. एकीकडे सर्व वातावरण निलेश राणे यांनी केलं असताना सुद्धा कार्यकर्ते सुद्धा अचंबित झाले की एवढं अचानक काय झालं की निलेश राणे यांनी असा निर्णय घ्यावा. त्यामुळे निलेश राणेंनी आपला निर्णय मागे घ्यावा यासाठी अनेक पदाधिकाऱ्यांनी मुंबई गाठली होती, अनेकांनी राजीनामा सत्र सुरू केलं होतं आणि निलेश राणेंनी निर्णय मागे घ्यावा अशा पद्धतीची मागणी होती. त्या निमित्ताने कार्यकर्त्यांनी केली होती. शेवटी कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे अशा पद्धतीचं मागणी करून निलेश राणेंनी आपली जी घोषणा होती राजकीय निवृत्तीची ती या निमित्ताने केली होती. त्यानंतर रवींद्र चव्हाण असतील त्यांनी मुंबईतील आदेश या निवासस्थानी निलेश राणे यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. तब्बल 1 तास त्यांच्याशी चर्चा देखील केली होती. त्यानंतर त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जाऊन निलेश राणे यांना घेऊन रवींद्र चव्हाण हे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेले. त्यानंतर त्यांनी कार्यकर्त्यांच्या मागणी ही कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे, तळागाळात फिरत असताना कार्यकर्त्यांवर अन्याय होता कामा अशा प्रकारची भावना होती ते निलेश राणेंनी मांडली होती. अशा पद्धतीचं जे वक्तव्य होतं ते रवींद्र चव्हाण यांनी केलं होतं आणि निलेश राणेंची नाराजी दूर करण्यात या दोन्ही नेत्यांना यश आलं. आणि त्यानंतर निलेश राणे यांनी आपला जो निर्णय होता निवृत्तीचा तो मागे घेतला आणि पुन्हा एकदा पुढे मालवण विधानसभा मतदारसंघात त्यांनी ठाण मांडून आता आपला जे काम आहे ते सुरुवात केलेली आहे. त्यामुळे सर्वच भूमिपूजन असतील, रस्त्याची अनेक प्रचाराच्या अनेक कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी असतील, त्या निमित्ताने निलेश राणे पुढे मालवणात आपल्याला फिरताना दिसत आहेत. आणि एकंदरीत आगामी निवडणूक आहे विधानसभा पुढे मालवण मधून निलेश राणे लढवणार आहेत आणि अशा पद्धतीची कार्यकर्त्यांची देखील मागणी आहे. भाजपच्या अनेक जिल्ह्यातील नेते मंडळी आहेत, दत्त सामंत असतील, अशोक सामंत असतील, सर्वच कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी पुण्यामधील पदाधिकाऱ्यांनी सुद्धा निलेश राणेंच्या उमेदवारीसाठी आग्रह धरला आहे. त्यामुळे ही निवडणूक आगामी निवडणूक असेल ती वैभव नाईक वर्सेस निलेश राणे यांच्यातच ही लढत होणार आहे. त्या निमित्ताने पुन्हा एकदा राणे आणि वैभव नाईक हे आमने सामने येणार आहे आणि पुढे मालवण विधानसभा निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागून असतं. कारण मागील 2009च्या निवडणुकीला नारायण राणे यांचा पराभव हा वैभव नाईक यांनी केला होता आणि राज्यात जॉईंट किलर ठरले होते. तिथून या मतदारसंघात पूर्णपणे हा नारायण राणेंचा मतदारसंघ म्हटला की संपूर्ण राज्याचा या निमित्ताने लक्ष लागून असतं. आता नारायण राणे हे केंद्रात मंत्री आहेत, तर निलेश राणे आणि हे सुद्धा आता पुढे मालवण विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक आहेत. लोकसभेसाठी ते इच्छुक नाहीत. त्यामुळे लोकसभेचा चेहरा कोण असेल हा पुढचा भाग झाला. शिवसेनेचा असेल की भाजपचा असेल हा सुद्धा पुढचा भाग असेल किंवा येणाऱ्या काळात ते स्पष्ट होऊ शकतं.
दोन्ही बाजूने सांगितलं आहे की हा महायुतीचा उमेदवार म्हणून लोकसभेचा निवडून येऊ शकतो. निवडून आणण्यासाठी महायुतीचा उमेदवार आणि महायुतीचे पदाधिकारी नेते हे कामाला लागले आहेत. अशा पद्धतीचे विधाने असतील हे भाजप आणि महायुतीच्या नेत्यांकडून केले जात आहे. दुसरीकडे शिवसेनेचे ठाकरे गटाचे विनायक राऊत हे लोकसभा उमेदवार असणार आहे. त्यामुळे या सुद्धा निवडणुकीकडे साऱ्याचे लक्ष लागून असणार आहे. पण मालवणच्या दृष्टीने विचार केला तर पुढे मालवण हा मतदारसंघ असल्यामुळे निलेश राणेंचा विषय हा त्या निमित्ताने मालवणच्या संदर्भात असल्यामुळे हा विषय गेल्या वर्षी घडला होता. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणूक ही वैभव नाईक विरुद्ध निलेश राणे यांच्यातच होणार आहे आणि त्या दृष्टीने दोन्ही बाजूने कामाला सुरुवात झाली. आचरा ग्रामपंचायत निवडणूक महत्वपूर्ण ठरली. त्याची राज्यात नव्हे तर सिंधुदुर्गात सुद्धा जोरदार चर्चा झाली. इथं दिग्गजांच्या प्रतिष्ठा पणाला लागल्या होत्या. स्वतः आमदार वैभव नाईक ठाण मांडून होते. निलेश राणेंनी सुद्धा यासाठी फार मेहनत घेतलेली आपल्याला पाहायला मिळाली. मात्र आचरा ही मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळखली जाते, महत्वाची ग्रामपंचायत म्हणून ओळखली जाते. काही काळापूर्वी ती शिवसेनेकडे होती. मात्र या निवडणुकीनंतर भाजपनं तिकडची सत्ता, शिवसेनेची सत्ता आपल्याकडून खेचून आणण्यात यश मिळवलंय. काय नेमकं नाट्य रंगलं होतं? नाही, पूर्वीची आचरा ग्रामपंचायत निवडणूक होती खरं तर महाराष्ट्र नारायण राणे यांचा महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष होता. त्या महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या मार्फत राजन मंगेश टेमकर हे निवडणूक लढले होते आणि त्यावेळी शिवसेना भाजप युती होती आणि त्यावेळीचे राजकीय गणितच वेगळी होते की नारायण राणे त्यावेळी त्यांचा महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष होता आणि शिवसेना भाजप हे यांची युती होती. आता पुढे बरेच पाणी वाहून गेले आणि राज्यात अनेक घटना घडल्या. त्या पार्श्वभूमीवर नारायण राणे हे भाजपमध्ये गेले, केंद्रात मंत्री आहेत. तर शिवसेनेत दोन गट पडले. एकनाथ शिंदे हे यांनी शिवसेना आपली असं दावा केला आणि त्यांना धनुष्यबाण हे चिन्ह सुद्धा निवडणूक आयोगाने दिलेले आहे. आता सध्या तो कोर्ट केस सुरू असल्यामुळे त्यावर निर्णय प्रलंबित आहेत. मात्र त्या पार्श्वभूमीवर आपण बघितलं तर आचरामध्ये आता सध्या शिवसेना ठाकरे गट विरुद्ध महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष हे राणे भाजपमध्ये गेल्यामुळे आता भाजप आणि शिवसेना ठाकरे गट यांच्यात ही निवडणूक झाली आणि यामध्ये ही निवडणूक खरं तर प्रतिष्ठेची होती दोन्ही बाजूने. कारण निलेश राणे हे पुढे मालवण विधानसभा निवडणूक लढवणार असल्यामुळे त्यांच्यासाठी सुद्धा प्रतिष्ठेची होती आणि आमदार वैभव नाईक हे स्थानिक आमदार आहेत आणि त्यांच्यासाठी सुद्धा ही प्रतिष्ठेची होती. गेली दुसरी टर्म ही आमदार वैभव नाईक यांची आहे. 2 टर्म आमदार आहेत, 9 वर्ष झाली. त्यामुळे त्यांच्यासाठी सुद्धा प्रतिष्ठेची होती. वैभव नाईक सुद्धा आचरा गावात ठाण मांडून होते. त्यामुळे दोन्ही उमेदवार सुद्धा मातब्बर होते. पहिली वेळी निवडणुकीच्या फॉर्म भरायच्या अगोदरच जे महाराष्ट्र स्वाभिमान पक्षातून मागे त्यांची मुलगी प्रणय टेमकर ही सरपंच झाली होती. त्यांनी मंगेश टेमकर आणि प्रणय टेमकर दोघांनी ठाकरे गटात प्रवेश केला आणि सरपंच पदासाठी मंगेश टेमकर यांनी शिवसेना ठाकरे गटाकडून निवडणूक लढवली. तर त्यांच्या विरोधात जयराम फर्नांडिस हे या निमित्ताने निवडणुकीच्या रिंगणात होते. जयराम फर्नांडिस हे माजी जिल्हा परिषदेचे बांधकाम सभापती होते. त्यामुळे या लढतीकडे सुद्धा साऱ्यांचे लक्ष होते. शिवाय त्याचं निवडणूक भविष्यातील विधानसभा लोकसभा निवडणूक असल्यामुळे त्या पार्श्वभूमीवर सुद्धा या निवडणुकीकडे पाहिलं जात होते आणि ही निवडणूक सर्वांसाठी महत्वाची होती. तसं निलेश राणेंसाठी होती तशी वैभव नाईकसाठी. आणि वैभव नाईक हे आचरा गावात ठाण मांडून होते. प्रत्येक वॉर्डमध्ये त्यांनी जाऊन प्रचार केला होता. संपूर्ण यंत्रणा त्यांनी कामाला लावली होती. तसंच निलेश राणे सुद्धा प्रचाराच्या निमित्ताने कार्यकर्त्यांशी चर्चा केली होती. बाकी इतर पदाधिकारी होते त्यांनी सुद्धा ही निवडणूक महत्वाची केली होती आणि त्या दृष्टीने प्रचार यंत्रणा राबवली होती. त्यामुळे या निकालाकडे सुद्धा साऱ्याचं लक्ष लागून होतं, संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून होतं. कारण थेट जनतेतून सरपंच निवड आणि मालवण तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून या आचरा ग्रामपंचायतीकडे पाहिलं जात होतं. त्यामुळे या निवडणुकीकडे साऱ्याचं लक्ष लागून होतं आणि संपूर्ण राजकीय गणित बदलून गेली होती. त्यामुळे ही या निवडणूक निकालाकडेच खरं तर लक्ष अशासाठीच होतं की आगामी विधानसभा आणि लोकसभा जनता कोणत्या बाजूने, मतदाराच्या कोणाच्या बाजूने आपल्या मताचं दान टाकतो हीच याच्यात सगळीकडे लक्ष होतं. आणि अखेर 13 ग्रामपंचायत सदस्यांसाठी आणि एक सरपंच अशा 14 जागा होत्या आणि 13 पैकी 11 सदस्य या भाजपने खेचून आणले आणि सरपंच सुद्धा भाजपने निवडून आलं. ठाकरे गटाला धक्का दिला होता. वैभव नाईक यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जात होता. कारण धुळ्यामधील भडगाव ग्रामपंचायत सुद्धा वैभव नाईकांच्या हातून निसटली त्याच दिवशी ही निवडणूक होती. त्यामुळे या दोन्ही निवडणुकांचा निकाल हा वैभव नाईक यांच्यासाठी धक्का होता. नक्कीच. मात्र
वर्षाचा शेवट अतिशय महत्त्वपूर्ण असा ठरला. ज्या घटनेकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलं होतं आणि संपूर्ण सिंधुदुर्गवासियांसाठी अभिमानाचा असा क्षण ठरला, महत्त्वाचा असा क्षण ठरला, तो म्हणजे नौसेना दिनाचा. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मालवणात आले होते. त्यांच्या उपस्थितीत नौसेनेचा न भूतो न भविष्यती असा सोहळा पार पडला आणि त्याचबरोबर राजकोट किल्ल्याचं कायापालट झालं. तिथं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं आणि याची संपूर्ण देशभरात चर्चा रंगली होती. हा सोहळा अगदी डोळ्यात साठवावा असा ठरला होता आणि संपूर्ण सिंधुदुर्ग वासीय ह्या क्षणाचे साक्षीदार ठरले होते. कसा होता एकंदरीत सोहळा? नक्कीच जरी हा नौसेना दिनाची जय्यत तयारी प्रशासनाकडून करण्यात येत होती आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत होणाऱ्या नौसेना दिनानिमित्त राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा सुद्धा उभारण्यात आला होता आणि त्याचं लोकार्पण हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं. या दौऱ्याची जय्यत तयारी प्रशासनाकडून करण्यात येत होती आणि हा सोहळा हा न भूतो न भविष्यती असा झाला आणि मालवणसाठी हा अभिमानास्पद बाब होती, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या निमित्ताने मालवण येथे आले होते. मालवणच्या बोर्डिंग मैदानावर त्यांचं आगमन झालं होतं. त्यासाठी प्रचंड असा पोलीस बंदोबस्त हा तैनात करण्यात आला होता. संपूर्ण मालवण परिसरात चिपळीमध्ये चिपळी टू मालवण बोर्डिंग मैदान या ठिकाणपर्यंत प्रचंड असा पोलीस बंदोबस्त हा तारकर्लीपर्यंत ठेवण्यात आला होता आणि संपूर्ण मालवणवासियांचं जिल्हावासियांचं लक्ष हे नौसेना दिनाकडे होतं. अनेक कवायती होत्या ज्या सुद्धा नौसेना दिनाच्या 4 ते 5 दिवस तारकर्ली समुद्रावर सुरू होत्या आणि या नौसेना दिनाच्या नौदलाच्या जे काय कसरती होत्या त्या पाहण्यासाठी हजारो जिल्हावासी हे या निमित्ताने तारकर्लीत दाखल झाले होते. मोठा सोहळा या निमित्ताने तारकर्लीत पार पडला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बोर्डिंग मैदानावर आगमन झालं आणि त्यानंतर सर्व भाजप कार्यकर्त्यांची अशी मागणी होती की पंतप्रधानांनी कारण ज्या तारकर्लीमध्ये मोजक्याच लोकांना तिथे व्हीआयपी पास मिळाला होता, काही जणांना पास मिळाला नव्हता, त्यामुळे पंतप्रधानांचं सुद्धा स्वागत करण्याची आम्हाला संधी द्यावी अशा पद्धतीची मागणी भाजप कार्यकर्त्यांनी केली होती. त्या अनुषंगाने पालकमंत्री रवींद्र चव्हाण आणि निलेश राणे असतील यांनी तशा पद्धतीची मागणी मान्य करत बोर्डिंग मैदान येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वागत करण्याची संधी ही मालवणसह जिल्हावासियांना दिली होती आणि बोर्डिंग मैदान येथे पंतप्रधान यांचं हेलिकॉप्टरने आगमन झाल्यानंतर त्यांचं स्वागत करावं अशा पद्धतीची ही कार्यकर्त्यांची मागणी मान्य केली होती आणि बोर्डिंग मैदान येथे मोठा जनसमुदाय भाजपचे पदाधिकारी असतील आणि इतर मालवणवासी जिल्हावासी हे मालवणच्या बोर्डिंग मैदानावर दाखल झाले होते. पंतप्रधान स्वतः हात उंचावून मालवणवासियांना अभिवादन करत होते आणि त्यानंतर हा सोहळा नंतर सुरू झाला आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राजकोट येथे जो छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारण्यात आला होता त्याचं लोकार्पण हे पंतप्रधानांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री असतील आणि केंद्रातील सर्व मंत्री हे या निमित्ताने राजकोट येथे उपस्थित होतं. संपूर्ण सोहळा हा देशवासियांनी हा न भूतो न भविष्यती असा हा सोहळा पाहिला आणि मालवणचा नवीन एक पर्यटन असेल आणि एक छत्रपती शिवाजी महाराजांचा दुसरा पुतळा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा राजकोट किल्ल्यामध्ये बसवण्यात आला. आता मालवणात अनेक पर्यटक हे या निमित्ताने मालवणात येत असतात. इथे सिंधुदुर्ग यासह तुळजा बीच असेल, रॉक गार्डन असेल अशा अनेक ठिकाणी मालवणात पर्यटक दाखल होत असतात. आता मालवणच्या पर्यटन आणि ऐतिहासिक अजून एक भेट स्थळाची एक स्थळ निर्माण झालं ते म्हणजे राजकोट किल्ला. त्यामुळे आता राजकोट किल्ल्यावर सुद्धा आता पर्यटकांची सध्या गर्दी सुरू आहे आणि मोठ्या प्रमाणात पर्यटक हे या निमित्ताने राजकोट किल्ल्यावर येत असतात. त्यामुळे आता मालवण प्रांतात या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडल्यानंतर मालवणचं नाव खरोखर हे एक नव जगाच्या पटलावर पोहोचलेलं आहे आणि पुन्हा एकदा या पर्यटनात मालवणच्या पर्यटनात असेल ही त्या किती पट्टेने तरी वाढ होणार आहे. लाखो पर्यटक या निमित्ताने या राजकोट येथील किल्ल्यावर सुद्धा भेट देणार आहेत. पावसाळ्यात ज्या दिवशी हा सिंधुदुर्ग किल्ला बंद असतो, वडी वाहतूक करता येत नाही, त्यावेळी राजकोट किल्ला हा सुरू राहणार आहे. त्यामुळे बारमाही या ठिकाणी पर्यटन सुद्धा या निमित्ताने चालू राहणार आहे. अनेकांना रोजगार या निमित्ताने मिळणार आहे. अशा पद्धतीचा राजकोट किल्ला भविष्यात पर्यटनासाठी उपयुक्त असला आणि मालवणसह संपूर्ण जिल्हावासी सध्या या ठिकाणी गर्दी करत आहे. अनेक सहली, शैक्षणिक सहली या राजकोट किल्ल्यावर येत आहेत. त्यामुळे
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडल्यानंतर अनेक पर्यटक असतील, शिवप्रेमी असतील, हे राजकोट किल्ल्यावर गर्दी करत आहेत. धन्यवाद कृष्णाजी, तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी, घेतलेल्या या आढाव्यासाठी. तर या होत्या काही मालवणातल्या महत्त्वपूर्ण घटना, ज्याची सिंधुदुर्गच नव्हे तर संपूर्ण राज्य आणि देशभरात चर्चा रंगली होती. यासह इथंच थांबतोय. आता उद्या भेटूया वेंगुर्ल्याच्या मागोव्यासह. इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.